मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथून गेल्या 2.5 दशकांपासून अवघ्या वयाच्या 5व्या वर्षी बेपत्ता झालेली आणि पाकिस्तान येथून भारतात आलेल्या मुकबधीर गीता उर्फ राधाच्या कुटुंबियांचा शोध लागला. गीताची आई मीना वाघमारे आणि सावत्र वडील दिनकर पांढरे हे वाळूस MIDC परिसरातील बकवाल नगर येथे वास्तव्यास आहेत. सुमारे 24 वर्षांपूर्वी राधा ही 4 ते 5 वर्षांची असताना घरातून निघून गेली होती. तिचा शोध घेऊन ती मिळून न आल्याने तिच्या आई वडिलांनी तिची शोध मोहीम थांबवली होती. अखेर ती पाकिस्तानात सापडली, मात्र ती मतिमंद असल्यानं तिला आई वडिलांचं नाव आणि पत्ता सांगता येत नव्हता. ती भारतीय असल्यानं पाकिस्तानमध्ये 4 वर्षांपूर्वी तिला भारताच्या स्वाधीन करण्यात आलं होतं. त्यानंतर कुटुंबियांचा देशभरात शोध सुरू झाला होता. अशा तर जिंतूर येथील वाघमारे कुटुंबियांनी बेपत्ता झालेली गीता हिचे खरे नाव राधा असून ती 4 ते 5 वर्षांची असताना बेपत्ता झाल्याचा दावा केला होता. या दाव्यानंतर 2 महिन्यांपूर्वी गीता उर्फ राधाची परभणी जिंतूर येथे तिची जन्मदात्री मीना वाघमारे पांढरीची भेट घडून आली. या भेटीत गीता आणि मीना यांनी एकमेकींना ओळखल्याचा दावाही तिच्या आई मीना वाघमारे यांनी केला. आरंभात बडी चोक मोठी वर्गी आहे, तिच्या सासऱ्यांनी हे करून दिले. काय दुसरं? हो पुरीच्या सासऱ्यांनी. तर गीता म्हणली तर काय वाटते तुम्हाला? काय आता भेटली तर चांगलंच होईल, मला विसारा होईल. दोन पुरुष दुसरं कुणीच नाही, मला असं काम करून खायचं दुखत हे होत, पण ते काम जमतच नाही केल्याशिवाय. का मटकी किती कांदे कुठे भाजीपाला आणते. तुम्ही शोधण्याचे प्रयत्न केला होता? केले ना. हो का? हा. तर कसं तुम्हाला कसं माहित पडलं का? ते आमचे पाहुणे ना याला वाशिमला, वाशिमला पाहुणे जिंतूरला आहे चुलत दियर, त्यांनी शोध केला. मग ते म्हणले या फलन फलन जागेवर पत्ता लागला. मग आम्ही जिंतूरला गेलो परभणीला. बातमीपत्रात वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा भारतीय जनमत न्यूज.